సన్మాన కార్యక్రమం టీచర్ మండలి ఒక గట్టిగా చెప్పండి దానిని నేడు ఉత్సవ కమిటీ दल विश्वोत्पन्नानि मां श्रमणवाद अंड पिंड ब्रह्मांड ने निराकार निर्गुण ते निश्चिमय दल श्वासात रूप ने मानव सृष्टीतून ताकूसी वाला अद्भुत शक्ती अखेर सपेंदून 10 बोटांना दंडोस मुद्रा केसी आणि नेर विचार मंथून फोर उपस्थित आते समजेल ಹೊರಲೇತ್ವಲ್ ಗರಸೆಲೆ ಟೈಮ್ ನಸೆಲೆ 2 ಮಿನಿಟ್ ಮಂತ ಆದಿವಾಸಿ తో ಡುವಾಲ್ ಒಂದೇ ಡುವಾಲ್ ಸೆ 2 ವಾಲಿಗೆ ಮಂತ కొంచెం గట్టిగా చెప్పండి आणि खेडे नाटू ಡುವ मनवालिक बयलिक बोडे ಹೊರಲೇತ್ವಕ್ನೆ सारिंगो चटनिंगो सीसी दिल्ली ओनल रोहती लेकुन समदीर कुन बयलिक कुन रणकाई का सेवा जोहार केसी दंडोस मुद्रा केसी वातुर दादालीर बाई बाबलीर समदीर कुन रणकाईकना दंडोस मुद्रा तन्व जीवतून तन्व जातीसाठी बलिदानासी अमर जीवी आतेर नेतुरे थाय तन्व जातीदासी कोमुसीसी अमर जीवी आतेर कही रामजी गोंड रानी दुर्गावती भगवान बिरसा मुंडा बाबूराव शेळमाके आणि नेम आदिलाबाद जिल्हा द्रोपो कुमरम भीमजी वोनानेन विग्रहाविष्कारांतून समदीर वै वावेरकून आणि पूरे विचार सगळं थोडं कांची नार नाटे तन्व जातीत लासी नेंड तन्व हक्कून अस्तित्वातून साठी गलित अंत दिली अवदान वेली आवाज दहती बँकी सदन मंत्री तुम बेहतर हो नाऊर हीराईन बोती आणि डुबली कुमरम भीमजी तो दादन असके नैजाम सरकारतून लढाई केली असके अमरजीवी आतोर असके इंतोर आणि अते विचार टँकीने दादन गाणी सारदागा अद विचार म्हणता आणि अद विचार बदला निर्माण होऊन माणी कीर्तन दे हे तू इरट आदिवासी हे तू इरलं पाहिजे हे तू इरट आदिवासी दाका असक सुटकीसी हे तू इरट आदिवासी दाका असक सुटकीसी जाती पाजे अरसी म्हणता साक पिसक समजून साठी हे तू इरट आदिवासी दाक असिक सुटकीसी जाती पाजे अरसी म्हणता साक पिसक समजून साठी हे तू इरट आदिवासी बाई मान लो पुरे साठी बाई मान लो बोल बाई मान मानते बोल की मानते माको दराने दुनिया को अमेरिकन का साज बाकी है दराने दुनिया को अमेरिकन का साज बाकी है अरे अफरूज की लाज रखने ब्रिटेन का ताज बाकी है सफल हो जाएगा ये सब दिन का अंदाज बाकी है रहेगा चांद और सूरज मेरे आदिवासियों का नाम बाकी है मेरे आदिवासियों का नाम बाकी है बेईमान लो पूरे लासी बेईमान लो पूरे लासी चिहो बने का बेईमान लो पूरे लासी चिहू बने का अन्याय तासी कटित साठी ढाल बलम कैदे पीका अन्याय तासी कटित साठी ढाल बलम कैदे पीका बादलिन तो देहात परने मन्नल देहात परने मन्नल लढे मा का सत्य साठी जाती पदे अरसी म्हणता साक पिसक समजून साठी हे तू इरट आदिवासी ताक असिक सुटकीसी जाती पदे अरसी म्हणता साक पिसक समजून साठी कलम नाव भांडे कैदा
कलम नाव कलम इंता कलम नाव भांडे कैदा माट मांड की सिर का कलम नाव भांडे कैदा माट मांड की सिर का उंदी उंदी ये गोष्टी नीवा बाम तले भारी बेटा उंदी उंदी ये गोष्टी नीवा बाम तले भारी बेटा दिल्ली ता राजगादी उदावाईने आदिवासी मराठ राजगादी उत्तर भजने मातून काही राजवायर मावर राजल मत पाहजे अजनसाठी दादल सत्तोर दिल्ली ता राजगादी उदावाईने आदिवासी जाती पजे अरसी म्हणता साक पिसिक समजून साठी हे तुई रटे आदिवासी दाक असिक सुटकीसी जाती पजे अरसी म्हणता साक पिसिक समजून साठी तिरिले वायवा मेलिले वायवा इंतर की तिरिले वायवा मेलिले वायवा आता सूरज पाकरे बापू इंतर की बैमन लोगों को निंतो तनव समाज में का जन्मावासी तनव जाति का रिजर्वेशन ये ची कहीं लोगों पे की समाज में बैमन आसर मंतर उर कपट नहीं तो लोगों को निंतो तिरिले वायवा मेलिले वायवा तिरिले वायवा मेलिले वायवा उदा वायवा पेदा वायवा तिरिले वायवा मेलिले वायवा उदा वायवा पेदा वायवा सुडसी पाका मजबूत खुट्टा यादीरा सैतन बेटा इनके दादर पातो अजनसाठी इनको उन्हीं जो को जोर काढले यार कोण पातो निघून गोडकी म्हणता हे तिरिले वायवा मेलिले वायवा उदा वायवा पेदा वायवा तिरिले वायवा मेलिले वायवा पुरका बापराव दादा मेलिले वायवा उदा वायवा सुडसी पाक मजबूत खुट्टा यादीरा सैतन बेटा सेलड मियड रक्षतेलासी तलवरता धारे आसी सेलड मियड रक्षतेलासी तलवरता धार आसी जाती पदे अरसी म्हणता साक पिसिक समजून लासी हे तुई रटे आदिवासी क्रांती सूर्य बिरसा मुंडा रामजी गोंडे राणी दुर्गा क्रांती सूर्य बिरसा मुंडा रामजी गोंडे राणी दुर्गा वीर बाबूराव शर्मा के वीर बाबूराव शर्मा के श्याम दादार कोलामा लड़े मातुर कुमरम भीमू आदिवासी हक्कु नेलासी लड़े मातुर कुमरम भीमू आदिवासी हक्कु नेलासी बोली के रवि राजाना बापू दादन मंदे पीसी हे तुही रटे आदिवासी डाका असिके सुटकीसी जाती बजे अरसी म्हणता साक पिसिक समजून साठी हे तुही रटे आदिवासी डाका असिके सुटकीसी जाती बजे अरसी म्हणता साक पिसिक समजून साठी हे तुही रटे आदिवासी